Good morning, students. Welcome to this online lecture. In today's lecture, we are going to study the next concept of our syllabus. In this lecture, we will study the concept of labor turnover and the different methods for calculating the labor turnover. As per the instruction given in the syllabus, this part is only for theory purpose. So there will be no any example on the calculation of labor turnover. But for objective type questions, for MCQ questions, for fill in the blanks, this part is very important. So first we will start with the concept of labor turnover. We know that labor means a worker. Okay, but here the word labor is used comprehensively for workers as well as for the employees. नॉर्मली आपल्याला माहिती आहे की लेबरला म्हणजे वर्कर आपण असं त्याला म्हणतो, पण या ठिकाणी लेबर ह्या शब्दाचा अर्थ वर्कर प्लस एम्प्लॉईज अशा पद्धतीनं घेतलेला आहे. ओके, नाव वी विल स्टार्ट विथ द व्हॉट इज द कन्सेप्ट ऑफ लेबर टर्नओव्हर. बिफोर understanding the concept of labor turnover, we should know what is the concept of going concern. Okay, in the 11th standard we studied the concept of going concern. What is the concept of going concern? According to this concept, our concern, our business is going on, will be going on for a number of years. It means in going concern concept, we assume that our business has a long life, our business will be continued for a number of years and it will not be shut down, it will not be closed down in the near future. गोईंग कन्सर्न ही जी काय कन्सेप्ट आहे जी आपण 11 स्टँडर्डमध्ये पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण काय पाहिलं तर आपण गोईंग कन्सर्न म्हणून असं अज्युम करतो की आपले जे कन्सर्न आहे, कन्सर्न मीन्स बिझनेस, आपला बिझनेस हा सतत गोईंग ऑन होईल, म्हणजे आपला बिझनेस हा सतत चालू राहील, तो नजीकच्या भविष्यामध्ये बंद होणार नाही, आपला बिझनेस कित्येक वर्ष चालू राहणार आहे असं आपण अझम्पशन करतो. अँड धिस अझम्पशन इज मेड ॲज पर गोईंग कन्सर्न कन्सेप्ट. हे जे काही आपण अझम्पशन करतो की आपला बिझनेस बंद होणार नाही, आपल्या बिझनेसला लाँग लाईफ आहे, आवर बिझनेस विल बी कंटिन्यूड फॉर अ नंबर ऑफ इयर्स, धिस अझम्पशन वी मेक व्हाईल डुईंग द अकाउंटिंग. आपण जे काही अकाउंटिंग करतो ते अकाउंटिंग करताना वी अज्युम दॅट आवर बिझनेस इज अ गोईंग कन्सर्न अँड इट विल बी कॅरीड ऑन फॉर अ नंबर ऑफ इयर्स. ओके, आपला बिझनेस सतत चालू राहील असं आपण अज्युम करतो. प्लस वी नो दॅट in case of companies, the companies has a perpetual existence. It means the life of the company, the existence of the company is not affected by the change in the management, by the change in the owners or by the change in the एम्प्लॉईज ऑफ द कंपनी. कंपनीचे जे एम्प्लॉईज असतील त्यामध्ये बदल जरी झाला, कंपनीचे ओनर्स बदलले, शेअर होल्डर्स बदलले, कंपनीचे मॅनेजमेंट बदललं, तरीसुद्धा कंपनीचं एक्झिस्टन्स हे कायमस्वरूपी असतं, बिकॉज कंपनी हॅज अ परपेच्युअल एक्झिस्टन्स. ओके, कंपनी हॅज अ लॉंग लाईफ, बट द वर्कर्स वर्किंग इन द कंपनी, the employees working in the company may or may not remain with the company for a lifetime. Okay, some of the employees may remain with the company for a long time, but some of the employees, some of the workers may leave the company due to any reason. There may be various reasons for leaving the company. कंपनीमध्ये जे कोण वर्कर्स काम करतात, जे कोण एम्प्लॉईज काम करतात, ते आहे तेच एम्प्लॉईज सतत तेच राहतात असं होत नाही. Some of the existing employees may leave the company for any reason. काही एम्प्लॉईज असे असतात ते काही कारणामुळं कंपनी सोडून जाऊ शकतात, त्या जागी सम न्यू एम्प्लॉईज मे बी अपॉइंटेड. त्या जे काय एम्प्लॉई सोडून गेलेले आहेत त्यांच्या जागी काही नवीन एम्प्लॉईसुद्धा अपॉइंट केले जातात. इट इज बट नॅचरल अँड इट हॅपन्स विथ एव्हरी कंपनी. हे प्रत्येक कंपनीच्या बाबतीमध्ये होत असतं की काही एम्प्लॉई सोडून जातात आणि काही एम्प्लॉई त्या जागी नवीन अपॉइंट केले जातात. इट इज अ नॅचरल फेनॉमिनॉन, बट धिस गिव्ज द राईज टू द लेबर टर्नओव्हर. हे जे काही आपल्याकडचे एम्प्लॉई किंवा वर्कर सोडून जातात आणि त्या जागी आपण नवीन एम्प्लॉईजना अपॉइंट करतो, हे जे काय चालू असतं त्यामुळं लेबर टर्नओव्हर हा कन्सेप्ट हा पुढे आलेला आहे. व्हॉट इज लेबर टर्नओव्हर? लेबर टर्नओव्हर मीन्स द रेट ऑफ चेंज इन द ॲव्हरेज वर्किंग फोर्स ऑफ द बिझनेस.
आपल्या बिझनेसची जी काही वर्कफोर्स आहे, जी काही एम्प्लॉईजची संख्या आहे, त्यामध्ये किती बदल होतोय त्याचा जो रेट आहे, त्या रेटला लेबर टर्नओव्हर असं म्हटलं जातं. So what is labor turnover? This question is asked for objective type, for MCQ, for fill in the blanks, or for true or false. That is, what is labor turnover? Labor turnover means the rate of change in the average working force of the business. आपल्या बिझनेसची जी काही वर्क फोर्स आहे, काम करणारे जे काही एम्प्लॉईची संख्या आहे, त्यामध्ये जो काही बदल होतो, काही एम्प्लॉई सोडून जातात, काही नवीन येतात, त्यामुळे जो काही आपल्या संख्येमध्ये वर्कफोर्समध्ये चेंज होतो, त्या चेंज किती टक्के झालेला आहे, किती रेटनं तो बदल झाला आहे, त्या रेटला लेबर टर्नओव्हर असं म्हटलं जातं. दिस इज लेबर टर्नओव्हर. द कन्सेप्ट ऑफ लेबर टर्नओव्हर can be defined in other words also. What is labor turnover? Labor turnover means the rate at which the existing employees of the business leaves our business. This concept is very clear. Okay, this sentence is very important, and that's why this particular sentence has been written in bold form. Okay, what is labor turnover? Labor turnover is the rate at which the employees leaves the business. आपल्याकडं काम करणारे जे काही एम्प्लॉईज आहेत, वर्कर्स आहेत, ते आपले कंपनीला सोडून जाण्याचं त्यांचं प्रमाण किती आहे. ओके, आपल्याकडं काम करत होते ते, परंतु आपल्याकडून ते काम सोडून जातात, आपला जॉब सोडून दुसरीकडे ते कुठेतरी जात आहेत, मग ते किती टक्के असं प्रमाण आहे, त्या रेशोला त्याला लेबर टर्नओव्हर असं म्हटलं जातं. अँड मोस्ट इम्पॉर्टंटली दिस लेबर टर्नओव्हर, दिस रेशो इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज. हा जो लेबर टर्नओव्हर आहे, लेबर टर्नओव्हर म्हणजे काय, जे वर्कर्स आहेत, जे एम्प्लॉईज आहेत, ते किती टक्के एम्प्लॉई आपल्याकडून सोडून जातात, हे पर्सेंटेज जे आहे, हे जो रेशो आहे, दिस रेशो इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज. इट इज ऑल्सो आस्क्ड फॉर MCQ दॅट लेबर टर्नओव्हर रेशो इज एक्सप्रेस्ड इन. द आन्सर इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज. लेबर टर्नओव्हर जो असतो तो नेहमी टक्क्यामध्ये एक्सप्रेस केला जातो. नाव क्वेश्चन इज what will happen if the labor turnover is high, or what it indicates. जर तुमचा लेबर टर्नओव्हर रेशो जास्त असेल तर त्यातून काय लक्षात येतं, जसं आपण बघा, we have already studied net profit ratio, gross profit ratio in ratio analysis topic. Okay, if the net profit ratio is high, it clearly indicates that company has successfully earned higher profit, correct? But in this case, if the labor turnover ratio is high, it indicates that more employees are leaving our business. And we know that why employees leave our business. Employees company सोडून का देतात, तर it is because they are not happy with our business. The general reason for leaving the job is if the workers, if the employees are not getting adequate salary, if the working conditions are not good, if the workers does not think that the company will survive in long run, if they think that they have no any future in this company, there may be various reasons, and all these are reflected in the labor turnover ratio. एखाद्या कंपनीतून जे काही एम्प्लॉई जर सोडून जात असतील, त्याला काय कारणं असू शकतात, जर त्यांना तिथं पुरेसा ॲडिक्वेट पगार मिळत नसेल, तिथल्या वर्किंग कंडिशन्स प्रॉपर नसतील, जर त्यांना असं वाटत असेल कंपनी जास्त दिवस चालणार नाही आहे, किंवा त्या कंपनीमध्ये त्या एम्प्लॉईजला जास्त फ्युचर नाही आहे, अशा वेगवेगळ्या कारणामुळं एम्प्लॉईज नॉर्मली कंपनी सोडून जाऊ शकतात किंवा सोडून जातात. सो इफ द लेबर टर्नओव्हर रेशो इज हाय, देन इट क्लिअरली इंडिकेट्स दॅट मोर employees are leaving our company. It means they are not happy with the company, they are not happy with the business, and it is a clear cut warning to the management, it is a clear cut warning to the company that something is going wrong with the health of the company. जर आपल्या कंपनीमधला लेबर टर्नओव्हर रेशो जो पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेट केला जातो, तो जर हाय असेल, तर त्याचा अर्थ हा होतो की आपल्याकडचे एम्प्लॉई जास्त सोडून जात आहेत, जॉब आपल्याकडून सोडून जात आहेत, म्हणजे क्लिअरली ते आपल्या कंपनीबद्दल समाधानी नाहीत. आपल्याकडे असणाऱ्या ज्या काय कंडिशन्स आहेत, ज्या काय फॅसिलिटीज आहेत, जो काय आपण त्यांना पगार देतो आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल ते समाधानी नाहीत, आणि त्यामुळं एक प्रकारे
लेबर टर्नओव्हर रेशो जर हाय असेल, इट इज अ क्लिअर कट वॉर्निंग, इट इज अ क्लिअर कट मेसेज टू द मॅनेजमेंट अँड टू द कंपनी दॅट समथिंग or number of things are going on wrong with the company. And it also indicates that the personnel policies, means human resource policies of the company, the working conditions, the other things, that is salary, wages and other facilities, are not proper in the company. आपल्याकडून एम्प्लॉई जेव्हा जास्त सोडून जाण्याचं प्रमाण असतं त्याला कारणं नॉर्मली हेच असतात की जर रेशो हाय असेल, जास्त लोक सोडून जात असतील, त्याचा क्लिअर अर्थ हा आहे की आपल्या कंपनीच्या ह्युमन रिसोर्स पॉलिसी ह्या पुअर आहेत, वर्किंग कंडिशन्स पुअर आहेत, आपण एम्प्लॉईजला, वर्कर्सना ॲडिक्वेट सॅलरी किंवा वेजेस देत नाही आहे किंवा त्यांना आपल्या कंपनीमध्ये फ्युचर जास्त चांगलं वाटत नाही आहे. Okay, it clearly indicates, the high labor turnover ratio clearly indicates that the human resource policies are not good, they are poor, the working conditions are not good, plus the remuneration which the employees and workers are getting is not adequate. कामगारांना किंवा एम्प्लॉईजना जो पगार मिळतोय त्याबद्दल देखील ते समाधानी नाही आहे, हा त्यातून क्लिअरली अर्थ होतो. दिस इज द कन्सेप्ट ऑफ लेबर टर्नओव्हर. Now we will see how this labor turnover is calculated. मगाशी सांगितल्याप्रमाणे की लेबर टर्नओव्हर हा नेहमी पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेट केला जातो. लेबर टर्नओव्हर इज ऑलवेज कॅल्क्युलेटेड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज, अँड फॉर कॅल्क्युलेटिंग द लेबर टर्नओव्हर देर आर 3 methods. Okay, first method is separation method. What is separation method? Under this method the labor turnover is calculated. The formula is, the labor turnover is calculated by comparing the number of workers going out from the business. आपल्याकडून किती वर्कर सोडून गेले, किती सोडून वर्कर गेले, with the average number of workers during the period. ओके, आणि त्याचं कंपॅरिझन कशाशी करायचं? ॲव्हरेज नंबर ऑफ वर्कर्स. पहिलं आपण पर्सेंटेज काढणार आहोत. ओके, पर्सेंटेज कशामध्ये काढायचे? तर पहिल्यांदा घ्यायचे नंबर ऑफ वर्कर्स गोईंग आउट फ्रॉम द बिझनेस. आपल्याकडून वर्षभरामध्ये, फॉर एक्झाम्पल एक वर्षाचं उदाहरण घेऊया, वर्षभरामध्ये किती जणं सोडून गेले, ओके, ते घ्या आणि त्याला कशाशी कम्पेअर करा? ॲव्हरेज नंबर ऑफ वर्कर्स, आपल्या कंपनीमधले ॲव्हरेज वर्कर्सची संख्या, आणि पर्सेंटेजमध्ये काढण्यासाठी इंटू 100. सो फॉर्म्युला इज लेबर टर्नओव्हर इज इक्वल टू नंबर ऑफ वर्कर्स लेफ्ट, किती जणं सोडून गेले, वर्षभरामध्ये किती वर्कर सोडून गेले, डिवायडेड बाय ॲव्हरेज नंबर ऑफ वर्कर्स इंटू 100. पर्सेंटेजमध्ये काढण्यासाठी गुणिले 100 केलेलं आहे. Okay, now we will take one simple example to understand this particular method. Most importantly, what is average number of workers, what is average, and how the average number of workers is calculated? It is very simple. Average is calculated opening plus closing divided by 2, means how many workers were at the beginning of the year plus how many workers at the end of the year, and divided by 2. Okay, so this is how we calculate the average. We will take one example. For example, if there are 1100 employees at the beginning, okay, and 900 employees at the end of the year. So वर्षाच्या सुरुवातीला 1100 एम्प्लॉईज होते आणि वर्षाच्या शेवटी किती आहेत तर 900. मग सुरुवातीला 1100, शेवटी 900, ओपनिंगला 1100, क्लोजिंगला 900. 1100 आणि 900चं ॲव्हरेज किती येईल बघा, तर दोन्हींची बेरीज करा, भागिले 2 करा. 1100 अधिक 900 म्हणजे 2000, आणि भागिले 2 ॲव्हरेज काढण्यासाठी डिवायडेड बाय 2 म्हणजे ॲव्हरेज किती आलं तर 1000. ओके, 1000 हे ॲव्हरेज आलं, आणि आपल्याला फॉर्म्युलाप्रमाणे आपल्याला लेबर टर्नओव्हर कॅल्क्युलेट करताना ॲव्हरेज नंबर ऑफ वर्कर्सने डिवाइड करायचं आहे, इंटू 100 घ्यायचे आहेत. ओके, सी द एक्झाम्पल. अँड इफ 60 एम्प्लॉईज लेफ्ट द कंपनी ड्युरिंग द इयर, वर्षभरामध्ये किती एम्प्लॉईज सोडून गेले तर 60 एम्प्लॉई. कॅल्क्युलेट लेबर टर्नओव्हर. लेबर टर्नओव्हर कशी येईल बघा, फॉर्म्युला काय, नंबर ऑफ वर्कर्स लेफ्ट, किती सोडून गेले, आणि डिवायडेड बाय ॲव्हरेज वर्कर्स इंटू 100. एक्झाम्पलमध्ये किती एम्प्लॉईज सोडून गेलेले आहेत तर 60 एम्प्लॉईज. सो 60 डिवायडेड बाय ॲव्हरेज वर्कर्स आपण मगाशीच काढलेले 1000, 60 डिवायडेड बाय 1000 इंटू 100. आन्सर इज 6%. ओके, म्हणजे जे काय आपले टोटल वर्कर्स आहेत त्यापैकी 6% वर्कर्स हे
आपल्या कंपनीतून सोडून गेलेले आहेत. दिस इज हाऊ वी कॅल्क्युलेट द लेबर टर्नओव्हर बाय separation method. In separation method, the formula is number of workers left divided by average number of workers into 100, and the answer is expressed in terms of percentage. Okay, this is for our only theory. Okay, there will not be any example on the calculation of labor turnover, but for clear understanding of this particular method we have taken one very basic example. This is first method. Now the second method for calculating labor turnover is replacement method. Okay, in the word replacement, okay, the meaning is included. What is replacement? Under this method, the labor turnover is calculated by comparing number of workers replaced with average number of workers. Okay, formula is more or less same like the previous formula. Formula बघा काय आहे, labor turnover is equal to number of workers replaced किंवा number of workers replacements divided by average number of workers into 100. Now question is, what is replacement? Okay, the answer is given in this particular slide. Number of replacement means, and that particular sentence is written in bold form. Number of replacement means number of employees oblique workers appointed in place of employees left. Okay, for example, suppose during a particular year 40 employees left the company. समजा वर्षभरामध्ये 40 जणांनी जॉब सोडून दिला. किती जणांनी? 40. मग ह्या ज्या काही 40 जणांनी जॉब सोडून दिलेला आहे, त्यामुळे 40 कंपनीमध्ये व्हेकन्सीज आहेत, त्या अगेन्स्ट आपण किती नवीन एम्प्लॉईज अपॉइंट केले, त्याला म्हटलं जातं रिप्लेसमेंट्स. ओके, जे एम्प्लॉईज सोडून जातात त्या जागा फिलअप करण्यासाठी किती तुम्ही नवीन अपॉइंट केले. फॉर एक्झाम्पल 40 जणांनी जॉब सोडून दिला, मग त्याच्या काही 40 जागा झाल्या, त्यावरती तुम्ही फॉर एक्झाम्पल फक्त 30 जणांना अपॉइंट केलं, म्हणजे 40 जणं गेले आणि त्याच्या रिप्लेस म्हणून किती जणं आले, त्याच्या बदली किती आले, रिप्लेस म्हणजे बदली किती आले तर 30. ओके, सो रिप्लेसमेंट मीन्स नंबर ऑफ एम्प्लॉईज अपॉइंटेड इन प्लेस ऑफ एम्प्लॉईज लेफ्ट. आपल्याकडून जे एम्प्लॉईज सोडून गेलेले आहेत त्या जागेवरती तुम्ही किती जणांना नवीन अपॉइंटमेंट दिली, इट इज कॉल्ड एज अ नंबर ऑफ रिप्लेसमेंट. आणि फॉर्म्युला काय आहे, लेबर टर्नओव्हर इज इक्वल टू नंबर ऑफ रिप्लेसमेंट्स divided by average number of workers into 100. Take a very simple another example is same, only the figure is changed. If there are 1100 employees at the beginning and 900 employees at the end, सुरुवातीला 1100 एम्प्लॉईज होते, शेवटी वर्षाच्या शेवटी 900. दोन्हींचं ॲव्हरेज कसं काढणार, दोन्हींची बेरीज 1100 प्लस 900 डिवायडेड बाय 2. त्यामुळे ॲव्हरेज किती येईल, 1100 अधिक 900 भागिले 2 म्हणजे ॲव्हरेज येणार आहे 1000 एम्प्लॉईज. हे ॲव्हरेज आलं ॲट द एंड ऑफ द इयर. इफ 40 एम्प्लॉईज वेअर रिप्लेस्ड ड्युरिंग द इयर, आपण आपल्याकडून जे एम्प्लॉईज सोडून जातात त्या जागेवरती एम्प्लॉईज सोडून गेल्यामुळे ज्या जागा रिकाम्या झाल्या त्या जागेंवरती किती नवीन अपॉइंट केले, 40 जणं रिप्लेस केले, म्हणजे 40 जणांना त्या रिकाम्या जागांवरती आपण जॉईन केलं. कॅल्क्युलेट लेबर टर्नओव्हर. मग फॉर्म्युला काय आहे बघा, तर लेबर टर्नओव्हरचा नंबर ऑफ वर्कर्स रिप्लेस्ड, किती नवीन लोकांना अपॉइंट केले तर 40 डिवायडेड बाय ॲव्हरेज वर्कर्स आपण मगाशीच काढलेत 1000 आणि पर्सेंटेजमध्ये काढण्यासाठी इंटू 100. आन्सर इज 4%. ओके, जस्ट वी शुड अंडरस्टँड द मेथड, what is replacement method and how the labor turnover is calculated under this particular method, and most importantly we should know what is replacement. Replacement means number of employees appointed in place of employees left. आपल्याकडून जे एम्प्लॉईज सोडून गेलेले आहेत त्या जागेवरती तुम्ही नवीन किती अपॉइंट केले, इट इज कॉल्ड एज अ नंबर ऑफ रिप्लेसमेंट्स. ओके, दिस इज सेकंड मेथड. अँड नाव वी विल सी द लास्ट मेथड. Third method for calculating the labor turnover is flux method, and this flux method is a combination of first two methods. First method which we have seen is separation method, and second method which just we have seen is replacement method. And this flux method is a combination of both these two methods. Okay, फ्लक्स मेथड जी आहे ती पहिल्या ज्या 2 मेथड्स होत्या, एक म्हणजे सेपरेशन आणि दुसरी म्हणजे रिप्लेसमेंट, ह्या दोन्ही मेथडचं कॉम्बिनेशन आहे. आणि ह्या मेथडमध्ये
लेबर टर्नओव्हर कसा कॅल्क्युलेट केला जातो तर रिप्लेसमेंट आणि सेपरेशन ह्या दोन्हींचा विचार करून. ओके, आपण बघा फॉर्म्युला काय वापरलेला होता पहिल्या मेथडमध्ये. इन द फर्स्ट सेपरेशन मेथड फॉर्म्युला वॉज नंबर ऑफ वर्कर्स लेफ्ट डिवायडेड बाय ॲव्हरेज वर्कर्स. वरती न्यूमरेटरला आपण काय घेतलेलं नंबर ऑफ वर्कर्स लेफ्ट किती जण सोडून गेले. जी सेकंड मेथड होती त्यामध्ये न्यूमरेटरला आपण घेतलेलं नंबर ऑफ वर्कर्स रिप्लेस्ड. आता ही जी थर्ड मेथड आहे त्याचा फॉर्म्युला काय बघा, लेबर टर्नओव्हर इज इक्वल टू नंबर ऑफ वर्कर्स लेफ्ट किती जण सोडून गेले प्लस नंबर ऑफ वर्कर्स रिप्लेस्ड किती जणांना त्याच्या जागी नवीन अपॉइंट केलं डिवायडेड बाय ॲव्हरेज वर्कर्स इंटू 100. सो दिस इज ऑल अबाउट लेबर टर्नओव्हर. Labor turnover. In this particular lecture we have seen the meaning of labor turnover. In that particular meaning we have seen that labor turnover means the rate of at which the workforce of an organization is changed. In other words, labor turnover means the rate at which the existing employees of the business leaves our company. आपल्याकडे जे काम करणारे एम्प्लॉईज आहेत वर्कर्स आहेत त्यांचं सोडून जाण्याचं प्रमाण किती आहे. ओके, आणि इफ द लेबर टर्नओव्हर इज हाय अँड लेबर टर्नओव्हर इज ऑलवेज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज अँड इफ दिस रेशो इज हाय it clearly indicates that the employees, that the workers are not satisfied with the company and that's why they are leaving our company. लेबर टर्नओव्हर रेशो हाय आहे म्हणजे क्लिअरली आपले वर्कर्स, आपले एम्प्लॉईज आपल्या कंपनीबद्दल समाधानी नाहीत म्हणून ते सोडून जात आहेत. आणि हा जो लेबर टर्नओव्हर आहे, फॉर कॅल्क्युलेटिंग द लेबर टर्नओव्हर देर आर 3 मेथड्स. फर्स्ट मेथड इज सेपरेशन मेथड, सेकंड मेथड इज रिप्लेसमेंट मेथड अँड थर्ड मेथड इज flux method. Normally a short note is asked on this particular point and some objective type question like MCQ question, like fill in the blank question or true false question is asked on this particular point. So thank you very much.